वसूल वसूल पैसा वसूल। राहण्याची पण सोय आहे रात्रीची, रात्रीचे 100 रुपये पर पर्सन आहे। तर चला मित्रांनो, परत ट्रेकला सुरुवात। सकाळचे वाजले आहेत 11:30 झाले होत आले आहेत 11:20। फायनली गाडी स्टार्ट झाली आहे सरांची। इथले गावकऱ्यांनी आम्हाला खूप मदत केली इथे, आणि बराच वेळ आमच्यावर थांबून सुद्धा झाले म्हणजे होते, गोपत गाडी चालू होती तोपर्यंत। मॅकॅनिकचा नंबर दिला आम्हाला, खूप हेल्पफुल म्हणजे खूप मदत केली आम्हाला इथे। आता आपण परत गडावर जायचं की नाही हा प्रश्नचिन्ह होता, आपण आलोच आहे तर म्हटलं का नको जाऊया, चला जाऊया। पुढे रस्ता आणखी खूप खराब आहे, तर मे बी एकतर गाडी आपल्याला कुठे खाली ठेवून एकतर चालत जावं लागेल, किंवा सरांच्या बाईकवर थोडक्यात आपण डबल सीट जाऊ, असं काहीतरी करायला लागेल आपल्याला। तर पाहत राहा व्हिडिओ, आजचा एक वेगळा अनुभव, असं काहीतरी होतं त्यावेळेला आपला आणखी वेगळा अनुभव भेटतो। आपल्याला माहिती तरी पडला की बाबा कसं कसं म्हणजे बाईक कुठल्या पद्धतीने बंद पडते आणि काय तर आपण काय करू शकतो। मी पण थोडंसं आता याच्यासाठी थोडं शिकून घेतो बाईकबद्दल, कारण की आपल्याला शिकणं खूप गरजेचं आहे या गोष्टी। प्रवासामध्ये आपण कुठं अडकलो हे दिवसाची वेळ होती मग ठीक होतं, रात्रीच्या वेळी काय केलं असतं आपण, कुणाकडे मदत मागितली असतं असा प्रश्न पडला असता। अच्छा हा बघा हा पठार आहे ते, सगळे गाड्या ते पार्क करून गेलेत। हा बघा चिखल कसा आहे। तर मित्रांनो, आता आम्ही वरपर्यंत आलो आहे पण गडावर नाही पोहोचलो अजून, कारण की मध्येच आम्हाला थांबायला लागतोय। तुम्ही खाली बघता हा रस्ता पूर्ण चिखल आहे, खूप भयंकर चिखल आहे, आणि इथून पुढे बाईक जाऊ शकत नाही आहेत। जाऊ शकते, माझी नाही जाऊ शकत, आपली RC नाही जाऊ शकत, कारण की तिचा ग्राउंड क्लिअरन्स खाली कमी आहे खूप, तुम्ही बघताय खूप खाली कमी आहे आणि पुढे खूप चिखल आहे। सरांची बाईक जाऊ शकते पण त्यांना एक त्रास काय आहे की तो छोटा मरगड आहे तो खोलावा लागेल, आणि आता आपल्याकडं वेळ नाही आहे, खूप वेळ आधीच आपला वाया गेला आहे, आणि त्यातून पण आपण तुम्हाला माहितीच आहे बाईक आपली बंद पडलेली। मग आता आपण काय केलं आहे अशा अवस्थेमध्ये थोडं चालायचे कष्ट घेऊया, तेवढीच आपली एक एक्सरसाइज पण होईल। आणि मेन म्हणजे रस्त्याने जाता तर बरेचसे आपल्याला व्ह्यू पण कॅप्चर करता येतील, बाईकवर असल्यामुळे बरेचसे व्ह्यू कॅप्चर करता येत नाही आहेत। मध्यंतरी खूप एक पठार जो मोठा आहे ते तुम्ही बघितला असाल, मी मे बी कॅमेरा तुम्हाला दिसेलच, तो पठार आहे तो खूप मोठा आहे आणि आपण नक्की तिथे येणारच आहोत। तर निलेश सर स्टार्ट कर, सुरुवात करूया। चला आता खरी ट्रेकिंगची सुरुवात, आता आमची खरी ट्रेकिंग सुरुवात आहे। आतापर्यंत आपण बाईक ट्रेक करत होतो, आता आपण चालू करतोय, चालून जो ट्रेक करू शकतो हायकिंग करायची ती करूया। चला बघा, असा रस्ता आहे संपूर्ण चिखलाचा, इथे कमी आहे पण पुढे खूप जास्त आहे। म्हणजे बरं म्हणजे खूप बरं झालं लावली गाडी, बघा तुम्ही रस्ता बघा मित्रांनो, काय गाडी देणार याच्यामधून। म्हणजे तो जो मेन छोटा मरगड असतो ना, जसं तुम्ही बघता ह्या गाड्यांचा मरगड, त्याच्या आतमध्ये चिखल जाऊन ना टायरच फिरत नाही, बघा कसा रस्ता आहे तो, कुठपर्यंत आहे तो, बापरे त्याला पण प्रॉब्लेम झाला। ऑफ रोडिंगची बाईक असून सुद्धा मरगड काढावं लागतोय, मग आपलं तर काही विचारूच नको, सगळंच काढून ठेवायला लागेल। चिखलाचा ना, त्याच्यामध्येच आहे ना, म्हणून तुला बापरे एक एक खतरनाक यार। हे बघा रस्ता एकदम, अभी तो पार्टी सुरू, अभी पार्टी सुरू हुई है, देखो सर्व एन्जॉय कर रहे हैं, पार्टी सुरू है अजून पुढे। बघा मागे बघा रस्ता, पावसाळ्यात खूप चांगला स्पॉट आहे, पण येताना गाडी आणताना म्हणजे बाईक किंवा कार आणताना खूप विचार करून घेऊन या, मे बी खाली लावून तुम्ही चालत आहात ते बेटर आहे, थोडा त्रास होईल पण जरा तुम्हाला निसर्गाची मजा घ्यायला भेटेल आणि सगळं आनंद लुटता येईल प्रवासाचा। पण गाडीमध्ये तर असं मसाज आपला होऊन जाईल, फ्री मसाज जसं माझा झालाय बाईकवरती।
तर खालून इथपर्यंत चालत आलो आता आम्ही लोक. इथे निरज सर उभे आहेत. तुम्ही खालून चालत असताना तुम्हाला दोन रस्ते इथे मिळतात, ते पण तुम्हाला दाखवतो आता. हे बघा इकडे ॲक्च्युली दोन बोर्ड आहेत, एक जातो जांभळी फाटा खाली जातो आपला, आपलं जायचं खाली जायचं आहे राजमाची गडाकडे, आणि इकडे जात होतं ते या ॲडव्हेंचर ट्रेनिंग अकॅडमीचा बोर्ड आहे. तर कधी इथं आला तर चुकून कधी या रस्त्याला जाऊ नका, कधी कधी लक्ष चुकतो आपला आणि या रस्ता खराब असल्यामुळे आपण जास्त रस्त्यावर लक्ष देतो. तर जायचं असेल आपल्याला तर खालचा रस्ता आहे इकडे. तर चला जे मागे आता चालले आहेत ते गडावर जाऊन आलेत, आणि आता आपण गडाकडे चाललो आहे. जवळजवळ जवळ आमचं 7 किलोमीटर इथून आहे चालत जायचं आपल्याला. तर मधला थोडासा पॅच खराब असल्यामुळे गाडी पुढे जात नाही आहे, त्याच्यामुळे हे आपल्याला परिश्रम करावे लागत आहेत, पण तरी काही हरकत नाही. आजूबाजूला जंगल आहे सगळं, चालायची मजा पण खूप येते आणि खूप मस्त वाटतं आहे. पसिने में लथपथ, ते काय म्हणतात ते अग्निपथ, अग्निपथ इथपर्यंत चालत होतं खाली. 7 किलोमीटर टोटल, म्हणजे 1.5 ते 1.5 तास आपला चालायचं आहे. तर इकडे एक उंच डोंगर आहे, तुम्हाला आपल्या व्यूअर लोकांसाठी एक नजारा, थोडासा आराम डोळ्यांसाठी. तर चला क्लिक करूया थोडासा नजारा. वसूल वसूल, पैसा वसूल ट्रिपचा. हे बघण्याआधी ॲक्च्युली थोडा लेट झाला आपल्याला यायलावरती, लवकर आलं होतं आणखी आपल्याला खूप सारं आणखी फॉग बघायला भेटला असता, पण ठीक आहे ना जेवढं ते भेटेल. पण चला तुम्हाला दाखव. तर मित्रांनो हे बघा राजमाची गड, ठीक आहे, हे बघा हे गड आहे ते. आणि आता आपण जिथे उभे आहोत सर असती जास्त खाली जाऊ नका, आपण तिथून आता आलो आहे त्या साईडने आलो आहे, आणि आपल्याला असा इथून पूर्ण फिरत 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 गोल पट्टा मारत मारत आपल्याला तिथे गडावर जायचं. मावळे असतात राजांचे, ते कसे जात होते आज तसा आपण थोडा प्रवास, किंवा जे गावकरी लोक प्रवास करतात तसा आपण प्रवास करूया. दम लागला थोडासा. खालून जेवढा खोल रस्ता आहे तो आपण चालत अजून वर जायचं आहे. इकडे किती फिरून आलो बघितलं. ट्रेकिंग आता काही लोकांना वाटत अरे बापरे किती हालत खराब होती कसं यायच्या जागेवरती, पण निसर्गाची मजा घ्यायची आहे तर थोडंसं चालणं गरजेचं आहे. कारण की आम्ही खालून येताना बराच असा व्ह्यू होता ना की ते काढून असा टिपणी करणार का होता, थोडं उभं राहून बघणार का होता असं, बट प्रॉब्लेम असा होता की बाईक रस्ता खूप खराब होता आणि त्याच्यामुळे आपल्याला सारखं थांबता पण येत नव्हतं, कारण की आधीच रस्ता खराब, आपल्याला एवढा रस्ता पण लवकर पोचायचा आहे. त्याच्यामुळे चालत येतो ना आम्ही, बाईकपेक्षा बेटर वाटतंय म्हणजे इकडे वर यायला जगत नाही, चालत या खूप सुंदर आहे. वन डे ट्रॅक एकदम आरामशीर मस्त छानपैकी होईल, खूप मजा येईल. पण अजून वर जायचं बाकी आहे, वरचे नजारा तुम्हाला दाखवतो. पहिल्या वर जातो, वेट थोडं पाणी पितो मग निघतो. आपण गडाच्या जवळपास आलो आहे, थोडा जीवात जीवाला आहे की आपण आणखी जवळ आलो आहे. ऑलमोस्ट ट्रेक आजची आपली कॅन्सल झाल्यासारखी होती, कारण की सरांची बाईक ब्रेकडाऊन झाल्यामुळे थोडंसं, पण ठीक आहे शेवटी अखेरीस आज आपलं जाणं होतंच इथे, ते आपण इथे आलो आहे. चला महाराजांकडच्या महाराजांकडे आपण जाऊयावरती. तर मित्रांनो आपण आता गडाच्या थोडं जवळपास आलो आहे, पण एक अतिशय सुंदर असा दिसणारा एक नजारा आहे इथे आपण आलो आहे. तर पहिला आपण जवळ जाऊया आणि बघूया, थोडासा वेळ इथं थांबूया आणि थोडं कोकम सरबत पिऊया. तर हा नजारा बघून नक्कीच तुम्हाला याची इच्छा नक्की होणार इकडे. पण तर मित्रांनो ज्या वेळेला पहिला आपण थांबलो होतो तो पॉईंट तुम्हाला मी दाखवत होता. हे बघा हा जो तिथे पॉईंट आहे हा दिसतोय तुम्हाला इथे, इथे आपण थांबलो होतो, तिथून मी आपण हा इकडचा व्ह्यू बघितला होता
आता आपण एवढं चालत आलोय म्हणजे इथून पुण्याचं फिरून पुन्हा फिरून आणि इथं आपलं वर जायचं. आता हे बघा गडाच्या पायथ्याशी थोडं आपण कोकम सरबत प्याला. इकडे ताई असतात म्हणजे कुठे असा स्पॉट नाही आहे तुम्हाला काही मिळणार नाही. पावसामध्ये तुम्हाला प्रत्येक एका किलोमीटरवरती तुम्हाला असं सरबत किंवा काही सोय मिळेल, पण आता सध्या सीझन नसल्यामुळे सध्या इकडेच एक म्हणजे जवळ अवेलेबल एकच गोष्ट आहे ती म्हणजे कोकम सरबत आणि निंबू पाणी सगळं इथं आहे. तर तुम्हाला कोणाला प्यायचं असेल तर तुम्ही इथे येऊन प्या, खूप बरं वाटतंय, रिफ्रेश झालो तुमचा. पिऊन घेतो मग गडाकडे निघूया आपण परत. तर मित्रांनो आता आपण गावामध्ये आलोय, उदयवाडी म्हणून गाव आहे ते. पहिलं जेवणाची कुठे सोय होती का बघूया आणि नंतरला किल्ल्याकडे जाऊया. तर हे बघताय हे सगळं मागे गाव आहे, पूर्ण गावाचं आहे. तर पहिली जेवणाची ऑर्डर द्यावी लागते, तर पहिली ऑर्डर देऊया, जेऊया बस जाऊया. तर मित्रांनो आता आपण जेवासाठी थांबलोय. एक अतिशय म्हणजे अप्रतिम जेवणाची आपण ऑर्डर दिली आहे, झुणका भाकर. ते आता इथे गडावरती आपलं मिळणार आहे. इकडे बाबन सावंत काका म्हणून आहेत, यांच्या इथेवरती घर आहे. गडा पण थोडं अंतरावरतीच आहे. तर आता आपण इथे जेवणार आहे, गडावरती आलोच आहे. तर काकांना थोडं जाणून घेऊया आपल्या इकडल्या परिसराची माहिती थोडीशी. काका इथे काय काय बघणार आणखी आपल्याला? ह्या माचीवरती दोन बाल्य किल्ले आहेत. आमच्या गावाचं नाव उदेवाडी गाव. अच्छा. राजमाचीवरच उदिवाडी गाव, राजमाची किल्ल्याची माची. ओके. माचीवरती दोन बाल्य किल्ले, ओके, श्रीवर्धन आणि एक मनोरंजन. ओके. असे दोन बाल्य किल्ले या माचीवरती आहेत. आणि गावालाच लागून दक्षिण बाजूला एक तलाव आहे, उदयसागर नावाचा तलाव आहे. तलावाला लागून एक शंकराचं मंदिर आहे मोठ, हेमाडपंती मंदिर पुरातन. हा, दोन्ही गडाच्या मध्ये कालभैरवाचं मंदिर आहे आमचं. हा, आणि त्या मंदिरापासूनच त्या गडावर श्रीवर्धनला जात आहेत, मंदिराच्या पाठीमागून मनोरंजनला जाते. हा, मग माची चालू झाली, ते माचीला सगळं संपूर्ण बांधकाम आहे. अशी माची तयार झाली. तर काकाने आपल्याला बरीचशी माहिती दिली, तर काका तुमचा आभारी आहे. आणि मित्रांनो तुम्हाला याच्या जेवायची सोय इथे आहे, तुम्ही येऊ शकता. अतिशय घरगुती जेवण मिळतं, तर पोटभर थोडंसं खाऊया आणि जाऊया. खूप थकलं आहे, थोडा रेस्ट करणार मला निघणार उठे आता. तर मित्रांनो जेवण झालं आहे आणि मागे तुम्हाला नंबर दिसत असेल सगळे इथे बघा. तर तुम्हाला नंबर मी स्क्रीनवरती शेअर केले आहेत. तुम्हाला इथे यायचं असेल, जेवणाची मस्त छानपैकी सुविधा आहे, खूप घरगुती जेवण मिळतं इथे. आणि तुम्हाला जर काही नॉनव्हेज व्हेज पाहिजे तर पण मिळतं. पण तुम्हाला आधी पहिलं तुम्ही खूप सारे लोक येत असाल तर इथे राहण्याची पण सोय आहे. रात्रीचं येऊन तुम्ही राहू शकता, 100 रुपये पर पर्सन आहे. मी तुमच्याशी कॉन्टॅक्ट डिटेल्स शेअर केले कारण की कधी कोणाला सकाळचा जो नजारा असतो तो जरा आनंद घ्यायचा असतो. तर ही झाली माहिती आताची तुमच्याकडी. तर आता आपण चाललो आहे गडाकडे, सरांनी बॅग भरून झालेल्या आहेत, खूप थकलं पण जायचं वरती. काकांना तुला टाटा, काका आहे बोला आपल्या सगळ्या चॅनलवरती. तर चला निघूया मित्रांनो आपण, तर काय तो ठीक आहे. तर चला मित्रांनो परत सुरुवात आपल्या प्रवासाला. हा हा हा, पोट भरून मस्त झुणका भाकर कसं वाटलं सर? झुणका भाकर खाऊन कसं वाटलं? मेजवानी वाटली. मेजवानी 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 पण अशी मेजवानी मिळणार नाही, कारण ही जी अवीट चव असते ना यांच्या गावची, ती चव तुम्हाला कुठेच मिळणार नाही. तर गडाच्या पायऱ्याची सुरुवात झालेली आहे आपली आणि तुम्ही बघताय तर मागे बघा इथे हा आहे मेन रस्ता, ग्रामस्थ मंडळी राजमाची उदयवाडी गडाचा रस्ता. तिथून बरेचसे लोक येत आहेत इकडे, चला जाऊया आपण. तर राजमाचीला तुम्ही जेव्हा वरती येता तेव्हा त्यावेळेला इकडे तुम्हाला एक गुफासारखं दिसतं. हो, इथं पाणी जमा आहे, सगळं पाणीच आहे. आवाज पूर्ण बिरबिरतो आहे मला सगळं इथे तिथलं पाणी आहे. तर सुरुवातीला तुम्हाला हे लागेल आणि आता आपण वरती किल्ल्याकडे परत चालू आहे. चला, खूप आतमध्ये बघताना असं एकदम वेगळाच फील येतो आणि
साउंड एवढा इको येतोय ना आतमध्ये,